ते ब्रेक फेल झाला आणि दोघं आलो होतो गोव्यात आलो होतो लग्न आहे आपलं त्या रात्री मला कळलं आपलं की जखमा मोठे होते आता 99% भरल्या ते 4-5 दिवसानंतर ते ड्रेसिंग बंद होणार फिजिओथेरपी सुरू होणार आहे आता हातात हे पण चालू झालं आता एकदा झालं रुटीन झालं डिस्चार्ज देणार आहे 8-7 दिवसांनी ते मागचं विधी जे काय विधी काय विधी देखील काय